हाय फ्रेंड्स, तर आज आपण ब्रेड ऑमलेट बनवणार आहोत आणि तुम्ही बघू शकता की आपण किती छान असं ब्रेड ऑमलेट बनवलेलं आहे आणि ब्रेड पासून अंड्यापासून खूप साऱ्या रेसिपी आहेत, वेगवेगळ्या प्रकारे ते बनवले जातात। तर आज आपण एकदम सिंपल आणि झटपट अशी अंडा ब्रेड रेसिपी बनवलेली आहे। चला तर ती कशी बनवायची, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। तर आपल्याला ब्रेड ऑमलेट बनवायचं आहे, त्यासाठी आपण हे 6 अंडी घेतलेली आहेत, इथे आपण 4 ब्रेडचे स्लाइड्स घेतलेले आहेत, हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत। तर आपण हे असे मध्यभागी कट करून घेणार आहोत, या पद्धतीनेच आपल्याला कट करून घ्यायचे आहेत। तर या पद्धतीने आपण ब्रेड हे कट करून घेतलेले आहेत। आता एक आपण वाटी घेणार आहोत आणि यामध्ये आता आपल्याला अंडे हे टाकून घ्यायचे आहेत, फोडायचे आहेत। आता आपण मीठ टाकून घेऊया, तर आता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया। आता आपण मिक्स करून घेऊया, मीठ टाकल्यामुळे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे। आपण मिरची हे कट करून घेतलेली आहे, ती टाकून घेऊया। त्यानंतर आपण कांदा टाकून घेणार आहोत, त्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। चांगलं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने बॅटर आपलं झालेलं आहे। आता आपण इकडे तवा गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे, या पद्धतीने 1.5 चमचा ओतलेला आहे। तर आता आपण हे ब्रेड घेऊया, हा ब्रेड घेतलेला आहे, आता हा आपण असा बुडून घेतलेला आहे, आता तो आपण तव्यावर टाकून देणार आहोत या पद्धतीने। तर तुम्ही बघू शकता किती छान असा आपला ऑमलेट ब्रेड झालेला आहे, खूप छान असा तो वाटत आहे। तर आता आपण लगेच दुसरा पण ब्रेड बुडवून घेऊया, फ्रेश करूया। आता यावर आपण थोडस बॅटर हे टाकून घेऊया या पद्धतीने। आता आपण परत ब्रेडची स्लाइस घेऊया, या पद्धतीने आपण बुडवूया आणि बुडवल्याच्या नंतर आपल्याला लगेच हे तव्यावर टाकून द्यायचं आहे या पद्धतीने। आणि यामध्ये जे आपण कांदा टोमॅटो ते टाकलेलं आहे ते पसरून देऊया या पद्धतीने, खूप छान लागते। तर आता आपण तेल टाकून घेऊया, थोडं गरम होऊ देऊया। ब्रेडची स्लाइस यामध्ये टाकून घ्यायची आहे या पद्धतीने, बुडवून घेऊया। बघू शकता किती छान अशी ती बुडली जात आहे। आता आपण लगेच तव्यावर टाकून देऊया। तर तुम्ही बघू शकता की आपलं किती छान असं ब्रेड पकोडा किंवा ऑमलेट, ब्रेड ऑमलेट किती छान होत आहे। तर हे ब्रेड एग ऑमलेट आहे, खूप छान असं ते परतलं पण जात आहे आणि टेस्टला पण खूप छान असं ते वाटतं। तर तुम्ही बघू शकता की आपलं एक ब्रेड ऑमलेट तयार आहे, खूप छान असे झालेले आहेत आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे। आणि वेगवेगळ्या पद्धतीने ब्रेड ऑमलेट हे बनवले जातात, अंड्यापासून खूप साऱ्या रेसिपी आहेत, ब्रेडपासूनही खूप साऱ्या रेसिपी आहेत। आपण आज ही रेसिपी ट्राय केलेली आहे आणि खूप छान अशी ती झालेली आहे, खूप टेस्टी अशी ती झालेली आहे। चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।